कर काय खरवा अरे वा अरे गेल्या टायमाक तुझ्या बहिणीने हाडलेलो अरे आता ती हाडलं उघड बघूया अरे वा मस्त मरे हो इनक्याने हाडलो घराकडे हा मग काय तो बारकिलो पाडो बघूया पाड्या चला पाड्याक जाऊन बघूया इनकेच्या आणि कसं दिसता तो बघूया चल इनकेच्या घराकडे येलो आता बघूया चला ये ग बाय बाय लपता आमचा नका नका बघूया वा भारी हा मरे मस्त अरे वा ही बोकडांचा फोटो बघा बाय बरं हा बोकडांचा फोटो आमच्या गायचा फोटो पण गाय गेलायचा राग आणि बोकडा बोकडा घ्या तर असं बघितलं मस्त पैकी हा बाय बाय कर बाय